धार्मिक भावना दुखवणं, जातीमध्ये तेढ निर्माण करणं या गुन्ह्यातील आरोपींना आता सिल्लोडचे जे वकील संघ आहे ते कुठलंही वकीलपत्र देणार नाहीयेत या मताचा ठराव पारित करण्यात आलाय. स्वतःच्या आणि राजकीय फायद्यासाठी धार्मिक भावना दुखावणं, तेढ निर्माण करणं, देवदेवतांच्या प्रेक्षितांचे अपमान करणं या गुन्ह्यातील आरोपींचे वकीलपत्र सिल्लोड तालुका वकील संघाचे वकील सभासद घेणार नाही असा ठराव वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकदादा तायडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित तातडीच्या बैठकीच्या सर्वानुमते पारित करण्यात आला. यावेळी सिल्लोड तालुका संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकदादा तायडे, ॲडव्होकेट अभय देशपांडे उपाध्यक्ष, ॲडव्होकेट संतोष झाल्टे, ॲडव्होकेट रवींद्र ताटे सचिव, ॲडव्होकेट हमीद खान यांच्यासह वकील संघाचे सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वकील संघाचे अध्यक्ष आदरणीय अशोकदादा तायडे, त्याप्रमाणे आजच्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय देशपांडे साहेब, सिल्लोड तालुका वकील संघाचे सचिव आदरणीय हमीद खान साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहवकील बंधू, निश्चित आज या ठिकाणी सिल्लोड तालुका वकील संघाच्या वतीने जो ठराव या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे की जी काही समाज विघातक व्यक्ती असेल, जी विघ्न संतोषी व्यक्ती असेल, ती कोणत्याही जाती धर्माची का असेल ना, परंतु स्वतःची स्वार्थाची राजकीय पोळी असेल किंवा स्वतःची स्वार्थाची पोळी असेल किंवा एखाद्याला मानसिक विकलांगता आलेली असेल, अशा व्यक्तीने त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही जाती धर्मावर देवदेवतांवर पेशितांवर जे काही टीकाटिप्पणी केली असेल किंवा त्यांचा अपमान केलेला असेल अशा आरोपीचं वकीलपत्र सिल्लोड तालुका वकील संघाचे जे सभासद आहे ते घेणार नाही या स्वरूपाचा या ठिकाणी जो ठराव मांडलेला आहे, निश्चितच हा एक ठराव जो आहे तो एक अभिमानास्पद असा ठराव आहे की या ठरावातून संपूर्ण देशातील वकील संघांनी एक या ठिकाणी धडा घ्यायचा आहे की या लोकांवर अशा विघ्न संतोषी लोकांवर ज्यावेळेस यांच्यावर संविधानाचा आणि कायद्याचा भात राहणार नाही त्याशिवाय हे लोक सुधारणार कायद्यामध्ये त्यांना विधी सेवा समितीकडून वकील उपलब्ध केला जाईल जसा कसाबला दिला त्यालाही दिला जाईल तो नंतरचा भाग आहे परंतु या संकुचित वृत्तीवर आळा घालण्यासाठी जो निर्णय या ठिकाणी सर्वानुमते एकमताने घेतलेला आहे याला मी व्यक्तिशः आणि माझ्या वकील संघाच्या वतीने या ठिकाणी पूर्ण पाठिंबा देतोय आणि हा जो ठराव या ठिकाणी घेतला याची कडेकोरपणे काटेकोरपणे अंमलबजावणी सिल्लोड तालुका वकील संघाच्या वतीने व्हावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्या जाती धर्माचे लोक जे आहेत आपण इथं एकत्र नांदतो. मुस्लिम ब्राह्मण मी ज्या गल्लीमध्ये भोकरदनला राहत होतो तिथं सगळ्या मुस्लिम समाजांचे घर होते, माळी समाजाचे होते, ख्रिश्चन समाजाचे होते, बौद्ध समाजाचे होते, पण कधीही त्यातला वाद किंवा बाकीचं काहीही निर्माण झालं नाही. म्हणून आपल्या वकील संघानं जो ठराव घेतलेला आहे की ज्या समाज विघातक प्रवृत्ती आहेत आणि ज्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जे आहे एक प्रत्येक समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या विरोधामध्ये कधी काही गुन्हे दाखल झाले तर त्यांचं वकीलपत्र आपण कोणीही घेऊ नये या वकील संघाच्या ठरावास माझी पूर्ण संमती आहे आणि माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. प्रतिनिधी रफिक शेरखान, न्यूज टुडे 24, सिल्लोड. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.